नमस्कार. नातवाला भेटून आल्यावर मनातल्या भावना एकत्र करण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. या प्रयत्नांना नाव दिलंय पिट्टूची कविता. पुन्हा एकदा प्रेमात पडले मी, पुन्हा एकदा प्रेमात पडले, पुन्हा एकदा पहिलं प्रेम झालं. तशी फोनवर भेटत होते त्याला, प्रत्यक्ष बघितल्यावर मात्र विसरले स्वतःला, जाम विसरले. जेव्हा त्या प्रेमाचे छोटे छोटे हात माझ्या गळ्याभोवती विसावले. मस्त वाटलं माझ्या मुलाचं मूल बघताना, मुलाचं ते छोटं रूप बघताना, त्याला कुशीत घेताना, त्याला बाट्टूमम पाजताना, त्याला मांडी गागा करताना. पुन्हा एकदा मी या छोट्याच्या प्रेमात पडले. त्याची मालिश, त्याची शंभो शंभो, त्याची गुट्टू, त्याची भात्तुमम, त्याची झोप्पीसाठी बनवलेली गाणी गात गात पटापट दिवस जात होते. खरंच रोज नव्याने मी या सोनुल्यात गुंतत होते, नव्याने मी या छकुल्याच्या प्रेमात पडत होते. त्याचा एक दात ते त्याचे 6 दात, त्याचा एक दात ते त्याचे 6 दात, त्याचं पालथं पडणं ते रांगणं, धरून उभं राहणं आणि मग धरून पाऊलही टाकणं, सगळं मी बघत होते. बघताना त्याच्या बाब्बा काकामध्ये अडकून जात होते. परत मी या छकुल्याच्या प्रेमात पडत होते. त्याचं माझ्याकडे झेप घेणं, माझ्याकडे बघून हसणं, माझ्याबरोबर बुवाकूक खेळणं, गॅलरीत बसून चिव काऊ आणि अंजूबाकडे घेऊन येणारं विमान बघणं, सगळं खूप छान होतं. या छोट्याशा नातवात मी खूप गुरफटून जात होते. खरंच मी या माझ्या नातुड्याच्या प्रेमात पुन्हा पडत होते. त्याच्यापासून दूर आल्यावर लक्षात येत आहे माझ्या आयुष्यात आता त्याचा मोठा वाटा. इकडे आल्यावर त्याच्या आठवणीत मी रमत आहे. खरंच या माझ्या पिट्टूच्या मी खूप प्रेमात आहे. खरंच मी या माझ्या अविघ्न बाळाच्या खूप प्रेमात पडले आहे.